youthofgsb ऑडियन्स आगा नमस्कार नमस्कार. आमगेलो टत श्री रोहित भट अन्य साथी तुमका गोत्तशे पुरो रोबोसॉफ्ट तसले जायंट कंपनी त्यांनी फाउंडर आणि त्या कंपनी सक्सेसफुली एक्झिट केला. आता स्टार्टअपांत आम्ही उल्लोचे एक्झिट बघे आणि 99 गेम्स हाजेवरके त्यांनी फाउंडर जावनासाठी एक्सलंट बिझनेस आयडियाज तांगेले असं आमगेले GSB शार्क टँक हाजे फायनल राउंडाचे जजवरके त्यांनी जावन आशिल्ली. सर ह्या ऑन्टरप्रिनरशिप कॉन्क्लेव 2023 हाजे इम्पॅक्ट आमगेले यंगस्टर्सा वयरी अथवा बडिंग ऑन्टरप्रिनर्सा वयरी तुम्ही कशी पळयता सर? म्हळ्यार एक फर्स्ट टायम असेल एक इव्हेंट जावचे. आय थिंक ताजे एक इम्पॅक्ट मिगेल प्रकार खंडीत जावं कसले म्हळ्यार मस्त जन स्पिकर्स आयले ती आनी काल मस्त जनांक रेकॉग्नायज केला कितले की जन आमचे गेले ऑर्डर बिझनेस आसा आमकां गोतना आमगेले जन आले म्हणून आज एकल्यान कार्ड दिल्ले प्रिमियर टिश्यूज म्हणून ताणें आमचे गेले म्हणून आमकां गोतना. सो द फर्स्ट थिंग वी शूड डू इज आमचे गेले पुरो कोण पुरो सक्सेसफूल जाल्ले म्हणून एक शो केस जाल्ले री देन ते इन्स्पायर जाता नेक्स्ट जनरेशन. दिस इज आय थिंक इट इज डेफिनेटली बिग सोर्स ऑफ इन्स्पिरेशन म्हणावं लागता. ओके आमगेले युथाक तुम्ही कसं मेसेज दिवं का म्हणून असणारी वॉट वूड दॅट मेसेज बी? My message is try your hand at entrepreneurship. I think it is a difficult but it's a highly satisfying journey. I think everyone should definitely give it a try, and probably it will give a chance to change your region, your state, probably your country and your world. So why be happy with just doing what somebody else tells you to do? डोंट वर्क फॉर समवन एल्सच ड्रीम, बिल्ड युअर्स म्हणून सरान सांगितलं. सर खाली ऑन्टरप्रिनरशिप कॉन्क्लेवाचे त्यांनी इव्हेंट जज करतना ऑन्टरप्रिनर म्हणून वर्ड आयलकुळ तांगेले दोळ्यान ते एक नमने स्पार्क येत तशिल्ले. दॅट इज द लेवल ऑफ लव ही हॅज फॉर दिस बिल्डिंग बिझनेसेस. थँक्यू सो मच सर फॉर इंटरॅक्टिंग विथ दिस. थँक्यू.